राजवर्धन गोमंतक मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत। मी आता आहे पणजीमध्ये 9व्या जागतिक आयुर्वेदिक काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पोला आजपासून सुरुवात झाली आहे। हा एक्स्पो खूप मोठा आहे आणि या एक्स्पो मध्ये आपण पाहिलं तर जगभरातल्या 60 देशांमधून जवळपास 5000हून जास्त स्टेक होल्डर्स, उद्योजक, डॉक्टर्स आहेत, वैद्य आहेत, आयुर्वेदिक तज्ञ आहेत। त्याच पद्धतीने आपण पाहिलं तर मार्केटिंगचे तज्ञ आहेत, शिक्षक आहेत। तर ही सगळी मंडळी या एक्स्पोला येत्या 4 दिवसात भेट देणार आहेत आणि पणजीमध्ये हा मोठा भव्य असा पॅन्डल लागलेला आहे जिकडे अनेक स्टॉल्स उभे केलेले आहेत। वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, आयुर्वेदिक असतील किंवा वेगवेगळ्या दृष्टीने जे व्याधींवरती उपचार केले जाणार आहेत तर ती ट्रीटमेंट सुद्धा इकडे होणार आहे। महत्त्वाचं म्हणजे की 4 दिवसामध्ये जे कोणी लोक या एक्स्पोला भेट देतील त्यांच्या व्याधी ओळखून त्यांना मोफत उपचार इकडे केले जाणार आहेत। आणि आता आपण पाहिलं तर आता ओपनिंग होतं या एक्स्पोचं आणि प्रचंड गर्दी लोकांची तुम्ही पाहू शकता की प्रचंड गर्दी या एक्स्पोला सध्या होतीये। पणजी इथं 9व्या जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पोला आजपासून सुरुवात झाली आहे। जगभरातल्या 60 देशांमधून सुमारे 5000 आयुर्वेद स्टेक होल्डर्स, उद्योजक, चिकित्सक, पारंपरिक उपचार करणारे वैद्य, शिक्षण तज्ञ, औषधी उत्पादक, विद्यार्थी तसंच मार्केटिंग तज्ञ उपस्थित राहणार आहेत। 4 दिवसाच्या या परिषदेचे 11 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते समारोप होणार आहे। जागतिक आयुर्वेद फाउंडेशन आणि केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयानं या आयुर्वेद एक्स्पोमध्ये जवळपास 250हून अधिक स्टॉल्स उभारले असून यात देशासह परदेशातील उत्पादक देखील सहभागी झाले आहेत। या एक्स्पोच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यासह केंद्रीय आयुष मंत्री सर्बानंद सोनेवाल, आयुष राज्यमंत्री डॉक्टर मुंजपरा कालुबाई, केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद नाईक आणि आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्यासह जगभरातील 60 देशांचे 600 प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित राहणार आहेत। यासाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय। हा कार्यक्रम कला अकादमी, DB बांदोडकर स्टेडियम, साग स्टेडियम, आयनॉक्स कोर्टयार्ड, NIO सभागृह इथं होतोय। यात गुरु शिष्य परंपरा, तज्ज्ञांची व्याख्यानं, औषधी वनस्पतीवर चर्चासत्र, आयुष क्लिनिक्स आणि सॅटेलाइट सेमिनार या कार्यक्रमांचा समावेश आहे। 4 दिवसात जवळपास 2 लाख लोक उपस्थित राहतील अशी आयोजकांची अपेक्षा आहे। या 4 दिवस सुरू राहणाऱ्या परिषदेत आयुर्वेद OPD सुरू राहणार असून यामध्ये मोफत चिकित्सा आणि उपचार केले जाणार आहेत। यात सर्व प्रकारच्या आजार आणि व्याधींची चिकित्सा करून त्यावर औषधं देखील दिली जाणार आहेत। त्यामुळं नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय।